नावेलीच्या शतेश्वर या शनीच्या देवळात शेनवारा शनी अमावास्या जाली। या कार्यक्रमाक खूप शनी भक्तांनी हाजीर लायिल्ली। शनी अभिषेक जालो, पूजा जाली। अशी अमावास्या सदांच येना, चुकून येता आनी ती खूप बरी आसता म्हूण भटजी उलयलो। आरडेक्सको ब्युरो रिपोर्ट। सकाळच्यान आमगे देवळांक शनी अमास आशिल्ली, शनी अभिषेक जालो, शनी आराधना जाली। मागीर दनपारां तीर्थ प्रसाद, महाप्रसाद सगळे जाले आनी खूप लोकांनी उपस्थिती लावून लोकांनी भेट घेऊन देवाचे दर्शन घेऊन लोक सकाळचे येऊन चालूच आशिल्ले आनी आनंदात साजरो जालो सगळो। आज दिवस शनी अमावस्या 18 तारखेला शनी अमावस्या होतं, त्यामुळे आज शनी अमावस्याचं जे काय सकाळपासून ते शनी आराधना, शनी होम, शनीचं सगळं आराधना, शनीची पूजा सेवा झालेलं आहे। सकाळपासून झालं होतं त्याप्रमाणे आज दिवसभराचे आणि सगळे कार्यक्रम जे आहेत ते अगदी शनी अमावस्या असल्यामुळं जे भक्तांनी येऊन खूप लोक येऊन लोक देवाचे दर्शन घेऊन त्यांच्या कर्माचे सगळे पापाचे कर्म क्षय करून म्हणजे त्यांच्या पापाचं प्रायश्चित्त घेऊन लोकांनी खूप श्रद्धेनं भक्तीनं येऊन त्यांच्या आपल्या मनापासून त्या सेवा केली, प्रार्थना करून गेलं आणि त्याप्रमाणे आजच्या दिवसामध्ये जे काय ते भक्ती येऊन आलेलं आहे त्याप्रमाणे असेच सेवा पुढे येणार यावं आणि मंदिराची सेवा करावी आणि मंदिराचं सगळं भक्तीनं येऊन पूजापाठ करून या मंदिराची सेवा केल्यामुळे भरपूर लोकांचं देवा मनातली इच्छा पूर्ण झालेल्या आहेत। म्हणून आजच्या दिवसामुळे खूप लोकांचं भाविकांचं जे तिने सेवा करतात त्या लोकांच्या त्यांच्या इच्छेप्रमाणे त्या शनिदेवाच्या कृपा आशीर्वादाने सगळ्यांना त्यांच्या मनातल्या इच्छा पूर्ण झालेल्या आहेत। म्हणून तुम्ही सुद्धा या सगळं लोक येऊन ह्या देवाचं दर्शन करून तुमच्या बापाचं प्रायश्चित्त करून तुम्ही पुढे येऊन हे देवाचं दर्शन करून घ्या आणि याप्रमाणे ह्या आजच्या दिवसांना शनी अमावस्या कधी चुकून येतं असं परत कधी येत नाहीत। म्हणून